हाय व्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत बोंबील बटाटा रस्सा भाजी। तर इथं वांगी बटाटा मी घेतलेले आहेत। वांगी बटाटा बोंबील रस्सा आहे हा। तर ह्याच्यासाठी मी 2 बटाटे घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून असे साधेसकट घ्यायचे आहेत, उभे चिरून। आणि वांगी देखील मी घेतलेले आहेत। तर ही वांगी आहेत 4। तर ही पण मी अशी उभी चिरून घेतलेली आहे आणि पाण्यात ठेवलेली आहेत। तर आपण वाटण करणार आहोत। तर त्या वाटणासाठी आपल्याला पाहिजे 3 चमचे भरून कारळे, हे कारळे किंवा ह्याला खुरसणी पण म्हणतात। तर हे घ्यायचे आहेत, भाजून घ्यायचे आहेत लो फ्लेमवरती 2-3 मिनिटं। छान तडतडायला लागले की छान भाजून काढून घ्यायचे मिक्सरमध्ये। सगळ्यात आधी आपण हे वाटणार आहे, ह्याच्यासोबत बाकी काही ॲड नाही करायचं। जर ॲड केलं तर हे वाटले जात नाही। मग सगळ्यात आधी मिक्सरमधून आपण हे फिरवून घेणार आहे। त्यानंतर आपण वाटणार आहे 1 छोटी वाटी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत सालीसकट, थोडीशी कोथिंबीर, अर्धा इंच आल्याचा तुकडा, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, थोडासा कढीपत्ता आणि ही 2 हिरवी मिरची आहे। ही फिकट मिरची आहे, थोडीशी मी तव्यावर भाजून घेतलेली आहे। ही अजिबात तिखट नाही आहे, मी चवीसाठी टाकते आहे। तर आता आपण सगळ्यात आधी हे वाटून तयार करून घेऊया। नंतर फोडणीसाठी आपण टाकणार आहे 1 कांदा छोटा आणि 2 टोमॅटो। आणि इथे पहा, मी कढईमध्ये बोंबील स्वच्छ धुवून चिरून मग तेलामध्ये लालसर फ्राय करून घेतलेले आहेत। आता आपण गॅसची फ्लेम जी आहे बोंबलाची ती बंद करून घ्यायची। आपले बोंबील तळून झालेले आहेत, असे लालसर आपल्याला बोंबील तळून घ्यायचे आहेत। हे पहा, कारळे आपण वाटून घेतलेले आहे। कारळ्यांसोबत काहीही न टाकल्यामुळं कारळे व्यवस्थित वाटले गेले। आता आपण ह्याच्यात ॲड करूया शेंगदाणे, मिरची, कोथिंबीर, आलं लसूण, कढीपत्ता। आता हे सगळं साहित्य आपण थोडंसं पाणी टाकून वाटून घ्यायचं आहे। हे पहा, इथे बोंबील बटाटा आणि वांगीसाठी मी तेल घेतलेलं आहे पातेल्यामध्ये। तर हे आहे 3 चमचे तेल। सगळ्यात आधी आपण ह्याच्यात टाकणार आहे बारीक चिरलेला कांदा। कांदा आपल्याला छान असा ना लालसर करून घ्यायचा आहे, लाल असा गोल्डन फ्राय करून घ्यायचा आहे। इथे मी 3 चमचे तेल घेतलंय, तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या हिशोबाने। हे पहा, कांदा छान असा फ्राय झालेला आहे। आता आपण टाकायचे 2 चिरलेले टोमॅटो आणि टोमॅटो सोबतच आपण ज्या भाज्या घेतल्या होत्या ना त्या देखील ॲड करायच्या, म्हणजे टोमॅटो सोबत त्याही परतून निघतील। बटाटा शक्यतो ना सालीसकटच वापरायचा, चांगला ही साल आपल्यासाठी, फायबर असतं सालींमध्ये। तर आता ह्या छान अशा परतून घ्यायच्या आहेत हाय फ्लेमवर 3-4 मिनटं। हे पहा, हाय फ्लेमवर आता आपण भाज्या परतून घेतलेल्या आहेत। आता आपण त्याच्यात टाकायचं आहे हळद 1 चमचा, घरगुती काळा मसाला आहे हा 2 चमचे, कांदा लसूण मसाला टाकते 4 चमचे, कारण आपण रस्सा भाजी करणार आहे। तर तुम्हाला किती तिखट खाता त्या हिशोबाने ह्याच्यामध्ये मसाले ॲड करा। आता हे छान असे मसाले परतून घ्यायचे आहेत फक्त 1 मिनिट। इथे मी ॲड करते 1 चमचा भरून मटन मसाला, याच्याऐवजी तुम्ही चिकन मसाला देखील ॲड करू शकता। ह्याच्यामुळे ना खूप छान टेस्ट येते आपल्या बोंबलाच्या रश्श्याला। तर आता आपला मसाला छान असा परतून झालेला आहे। आता आपण काय करणार आहे,
जे वाटण आपण बनवलं होतं ना, कारळे, आलं, लसूण, कोथिंबीर, ते आता आपण ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे, शेंगदाणे वगैरे. आणि आता आपण हे वाटण जे आहे ना ते परतून घ्यायचं आहे या भाज्यांसोबत. हे पहा, छान असं एक लो फ्लेमवरती परतायचं आहे, नाहीतर हे वाटण खाली सगळं चिटकून जाईल. 1-2-3 मिनटं फक्त परतून घ्यायचं आहे आपल्याला. हे पहा, आता आपला मसाला जो आहे ना तो परतून झालेला आहे. तर आता आपण हे वाटणाचं पाणी टाकूया, मिक्सरच्या भांडा हिसळलेलं. आणि आता तुम्हाला जितका रस्सा हवा आहे तितकं तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे आणि हाय फ्लेमवर ही भाजी मस्त अशी शिजवून घ्यायची आहे. तुम्हाला जितकं पातळ घट्ट कालवण पाहिजे आहे त्या हिशोबाने तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. तर मी इथे 1 तांब्या टाकलेला आहे पूर्ण. ह्याच्यामध्ये शेंगदाणे आणि कारळे असल्यामुळे काय होतं ना की हे पहा, ताटली आपण मसाला काढलेली ती देखील मिसळून घ्यायची आहे. ह्याच्यामध्ये शेंगदाणे आणि कारळे असल्यामुळे काय होतं ना, शेंगदाण्यांमुळे ना ह्याला घट्टपणा येतो या रश्श्याला. आता आहे ना आपण छानपैकी, मला असं वाटतं वांगी आणि बटाटा शिजण्यासाठी पाणी लागेल, तर ती मी अर्धा तांब्या अजून ॲड केला आहे. तर आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आत्ता. आणि जेव्हा हे कालवण उकळेल तेव्हा आपण हे तळून ठेवलेले बोंबील ह्याच्यात ॲड करायचे आहेत. हे पहा, आता आपण या रश्श्यामध्ये मीठ टाकूया. तुम्हाला जर बोंबलाची चव आवडत असेल तर तुम्ही हे जे तळलेले बोंबील ह्याच्यातले अर्धे बोंबील काढून मिक्सरला बारीक वाटून पण ह्याच्यामध्ये ॲड करू शकता, जास्त टेस्ट येते रश्श्याला. तर आता आपण पहिले उकळी काढूया. पहा, आपल्या वांगी बटाटा रश्श्याला उकळी आलेली आहे. तर आपण बोंबील फ्राय केलेले ह्याच्यात सोडायचे आहे आणि थोडंसं रस्सा टाकून हे तेल देखील वाटीतलं काढून घ्यायचं आहे. हे करा. आता आपण फक्त 5 मिनटं ही भाजी उकळणार आहे, कारण बोंबील आपण छान असे तळून घेतलेले आहेत. 5 मिनटात तळलेले बोंबील आरामशीर शिजतात आणि वांगी बटाटा मी पातळ कापले, तर जास्त वेळ लागणार नाही आहे शिजायला. तर मग 5 मिनटं ही भाजी उकळी काढून घ्यायची आहे. पहा, 5 मिनटं झालेली आहे, आपली भाजी उकळलेली आहे. तर आता आपण चेक करायचं आहे आपला बटाटा शिजला आहे की. हे पहा, अगदी सहज कट होतं वांगं देखील, त्यामुळे आपली भाजी रेडी आहे. तर आता ही गॅसची फ्लेम ऑफ करते आणि ही भाजी मी तुम्हाला बोंबील बटाटा वांगी रस्सा सर्व करून दाखवते. हे पहा व्ह्यूअर्स, आपला वांगी बटाटा बोंबील रस्सा भाजी तयार आहे. कशी दिसते ना, टेस्टी टेस्टी, यमी यमी. तर ही रेसिपी तुम्ही नक्की बनवून पहा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा.